नमस्कार मंडळी, हा आवाज ऐकूनच समजलं असेल की आजची रेसिपी किती जबरदस्त असणार आहे। बाहेरून एकदम क्रिस्पी, आतून मऊ आणि चवीला इतकी भन्नाट की एकदा खाल्लं की दुसरा घ्यायला मोह आवरणार नाही। आज आपण बनवणार आहोत मूग आणि चण्याच्या डाळीचे कुरकुरीत पकोडे। कमी साहित्य, सोपी पद्धत आणि अप्रतिम चव। ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा। सर्वात आधी या ठिकाणी एक मोठी वाटी मूग डाळ आणि 2 मोठ्या वाट्या चणा डाळ घेतली आहे। सर्वात आधी डाळ स्वच्छ धुवून घ्यायची। कोणतीही डाळ किंवा धान्य वापरताना ते नीट धुणे खूप महत्त्वाचे असते, कारण त्यामध्ये धूळ, कचरा, छोटे मोठे खडे असू शकतात। म्हणून मी दोन्ही डाळी 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहेत। आता मी या ठिकाणी भरपूर पाणी घालून ठेवले आहे आणि 5 ते 6 तास डाळ भिजत राहील, म्हणून मी त्याच्यावर झाकण ठेवून डाळी भिजत ठेवल्यात। 5 ते 6 तास झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली डाळ किती छान फुगली आहे। मूग आणि चणा दोन्ही व्यवस्थित भिजले आहेत। आता या भिजलेल्या डाळी आपल्याला मिक्सरमध्ये छानपैकी वाटून घ्यायच्यात। पण वाटून घ्यायच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, वाटण खूप बारीक पेस्टसारखे करायचे नाही आणि खूप जाडही ठेवायचे नाही। थोडेसे भरड मध्यम वाटण तयार करायचे। यामुळे पकोड्यांना छान टेक्स्चर येते आणि खुसखुशीतपणा वाढतो, म्हणजे पकोडे तुमचे एकदम क्रिस्पी बनतात। मी दोन्ही डाळीचे वाटण तयार करून घेतले। जेव्हा मी याच्यामध्ये चण्याची डाळ ॲड केली, म्हणजे जेव्हा मी मिक्सरमध्ये चण्याची डाळ ॲड केली, तेव्हा मी अजिबात पाणी त्याच्यामध्ये टाकलं नाही, कारण पाणी जास्त टाकलं ना तर मग ते वाटण एकदम असं सॉफ्ट होऊन जातं आणि आपल्याला सॉफ्ट वाटण नको आहे, कारण आपल्याला वडे किंवा पकोडे जे आपण बनवतो आहे ते आपल्याला क्रिस्पी बनवायचे। त्यामुळे मी न पाणी टाकताच जेवढं वाटण बारीक होईल तेवढं वाटण बारीक करून घ्यायचा प्रयत्न केला आहे। तर आता तुम्ही पाहू शकता चण्याच्या डाळीचं वाटण आपलं रेडी झालेलं आहे। तर यामध्ये तुम्हाला चण्याची डाळ थोडी थोडी दिसत असेल, पण ती राहिली तरी काही हरकत नाही। आणि जर तुम्हाला अजून बारीक करायची असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून, एकदम हलकं पाणी टाकून अजून बारीक करून घेऊ शकता। तर मी हे दोन्ही वाटण तयार केलेलं आहे, मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेलं आहे। मुगाच्या डाळीचं सुद्धा वाटण मी बारीक करून घेतलेलं आहे। आणि या ठिकाणी मी एका साईडला कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवले मध्यम आचेवर। त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची। आता पुढच्या स्टेपमध्ये मी एक मोठा कांदा कापून घेतला आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे। पकोड्यांचे मिश्रण तयार करण्यासाठी मी यामध्ये चण्याची डाळ आणि मुगाची डाळ एकत्र मिक्स करून घेतली आहे। एका मोठ्या भांड्यात मूग आणि चण्याच्या डाळीचे वाटण एकत्र करून घेतलं आहे। आता आपल्याला हे पुढचं साहित्य पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे। त्यासाठी मी ते मूग आणि चणा एकत्र करून घेतलं आहे आणि त्यानंतर आपल्याला मिश्रण ॲड करायचं आहे याच्यामध्ये, म्हणजेच या मिश्रणामध्ये आपल्याला आणखी काही साहित्य ॲड करायचं आहे। नेहमी लक्षात ठेवा, जेव्हासुद्धा तुम्ही कधी वाटण तयार करता मुगाच्या डाळीचं आणि चण्याच्या डाळीचं पकोडे बनवण्यासाठी, तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये पाण्याचा कमीत कमी समावेश करा। त्यामुळे काय होतात, पकोडे क्रिस्पी होतात। आता या मिश्रणामध्ये मी ओवा घेतला आहे। ओवा माझा पर्सनल फेवरेट आहे, कारण ओव्याने जे पकोड्यांना टेस्ट येते ना ती खूप छान येते। त्यामुळे मी हातावर असा व्यवस्थित चोळून ओवा मिक्स केला याच्यामध्ये। आणि आता आपल्याला पुढचं साहित्य घ्यायचं आहे जिरा। जिऱ्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते। जेव्हा आपण असे पकोडे खायला लागतो किंवा पकोडे खातो तेव्हा त्याच्यामध्ये जिऱ्याची टेस्ट खूप छान उतरते। त्यानंतर मी धनेपूड याच्यामध्ये ॲड केले। धने पावडर ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नसेल तर काही हरकत नाही। त्यानंतर मी ते मिरची पावडरसुद्धा ॲड केली आहे, कारण थोडासा वड्यांना तिखटपणा यावा त्यासाठी। आणि त्यानंतर मी या ठिकाणी हळद ॲड केली। हळद खूप जास्तही नाही टाकायची, नाहीतर वड्यांना खूप पिवळसर रंग येतो। त्यामुळे हळदसुद्धा लिमिटेड टाकायची, पाव चमचा एवढी। आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी इथे सफेद तीळ ॲड केले। जेव्हा तुम्ही सफेद तीळ ॲड करता ना तेव्हासुद्धा वड्यांना इतकी क्रिस्पी टेस्ट येते ना। सफेद तीळ जेव्हा ॲड करतो ना तेव्हा वडे खाण्याच्या टेस्टमध्ये अजूनच स्वाद येतो। म्हणून या ठिकाणी मी सफेद तीळ आवर्जून ॲड केलेत। आणि सर्वात शेवटी चवीनुसार मीठ ॲड केलं आहे। आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, पण त्याआधी आपण एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला, तो कांदासुद्धा आपल्याला या मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायचा आहे। आणि जी आपण बारीक कापलेली चिरलेली कोथिंबीर होती ती कोथिंबीरसुद्धा आपल्याला छानपैकी ते ॲड करायची आहे। आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। कोथिंबीर मी थोडी जास्तच टाकली आहे, कारण कोथिंबीरीमुळे सुगंध आणि चव दोन्ही वाढतात। आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मी मिक्स करून घेतलं आहे। बघा पकोड्यांसाठी मिश्रण किती छान तयार झालं आहे, ना खूप पातळ झालं आहे ना खूप घट्टही झालं आहे, अगदी परफेक्ट झालं आहे। एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की आपण जेव्हा हे मिश्रण मिक्स करतो तेव्हा आपल्याला कुठल्याही प्रकारचं पाणी यामध्ये ॲड करायचं नाही आहे। आता आणखी एक महत्त्वाची स्टेप म्हणजे मी लसूण, आले आणि लाल मिरची यांची छान पेस्ट तयार करून घेतली आहे। ही पेस्ट मिश्रणामध्ये घालत आहे, यामुळे पकोड्यांना एकदम झणझणीत आणि मस्त चव येते। जर तुमच्याकडे लाल मिरची नसेल तर हिरव्या मिरचीचाही तुम्ही वापर करू शकता। तोपर्यंत आपल्या दुसऱ्या साईडला तेल गरम होतं आहे। तेल मी मध्यम आचेवरच गरम करायला ठेवले, जेणेकरून पकोडे आपण जेव्हा तयार करतो तेव्हा ते जास्त जळणार नाही किंवा
जास्त करपणार नाही. आता मी हाताने जसे बारीक बारीक पकोडे किंवा वडे बनवून सोडते त्या तेलामध्ये. चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता, पण मला चमच्याने तेवढं बेटर करता येत नाही, म्हणून मी हाताचाच वापर करते या ठिकाणी. तर तुम्ही पाहू शकता मी खूप जास्तही पकोडे तेलामध्ये सोडलेले नाही आहेत, कारण मग ते तळायला खूप प्रॉब्लेम होतो आणि व्यवस्थित तळले जात नाही. म्हणून मी थोड्या प्रमाणात असे पकोडे सोडलेत आणि आता आपण छानपैकी तळून घेऊया व्यवस्थित तेलामध्ये. एकदम बाहेरून आतून आणि चारी बाजूंनी आपल्याला त्यांना उलटून पालटून तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि बघा किती सुंदर रंग आला आहे, बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून मऊ. पाहून खाण्याची इतकी इच्छा होते. गरमागरम चहा, हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस बरोबर हे पकोडे खूप छान लागतात. मी जी हिरवी चटणी बनवली आहे त्याचं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकते, त्या चटणीसोबतसुद्धा तुम्ही हे पकोडे खाऊ शकता. तर मंडळी, असे तयार झाले आपल्या मूग आणि चण्याच्या डाळीचे एकदम खमंग, कुरकुरीत आणि चविष्ट पकोडे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी या रेसिपीचे सगळे साहित्य आणि कृती मेन्शन केलेली आहे. तर पावसाळा आता तोंडावर आलेला आहे. पावसाळी वातावरण असो, संध्याकाळचा चहा असो किंवा घरात अचानक पाहुणे आले असोत, ही रेसिपी नेहमीच सगळ्यांचं मन जिंकते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत खा मस्त, राहा खुश आणि स्वयंपाकाची मजा घेत राहा. अशाच घरगुती सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.